पैठण तालुक्यातील संत एकनाथ साखर कारखान्याने सचिन घाया शुगर इंडस्ट्रीकडे दिलेले व्यवस्थापन पूर्णपणे कोलमडले, त्यामुळे शेतकऱ्यांना ना त्रास सहन करावा लागतोय। पैठण तालुक्यातील संत एकनाथ साखर कारखाना सध्या भाडेतत्वावर चालवण्यात येत असून सचिन घाया शुगर इंडस्ट्रीकडे दिलेले व्यवस्थापन पूर्णपणे कोलमडले, त्यामुळे शेतकऱ्यांना आपला ऊस घालवण्यासाठी हजारो रुपये देऊनही ताटकळत बसावं लागत आहे। मागील 2 महिन्यांपासून बाहेरील कारखान्यांनी ऊस घेणं बंद केल्यानं तालुक्यात शेकडो एकर ऊस उभा आहे। शेतकऱ्यांकडून पैसे वसूल केल्याशिवाय ऊसतोड कामगार ऊसाचा फड फोडत नाही हे संबंधित कारखान्याच्या संचालक मंडळ आणि कर्मचाऱ्यांना माहीत असूनही या प्रकाराकडे संबंधित यंत्रणा कानाडोळा का करत आहे हे मात्र समजत नाहीये। संबंधित वरिष्ठ अधिकारी यंत्रणेने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन शेतकऱ्यांची होणारी अडवणूक आणि लूट थांबवून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी ऊस उत्पादक शेतकरी वर्गातून होत आहे। संत एकनाथ कारखान्यामध्ये सध्या जीवस्तोड आहे, त्यामध्ये कामगार शेतकऱ्यांना फार लुटत आहेत, पैसे घेतल्याशिवाय ऊस तोडीत नाही, अधिकारी नुसतं दाखवतात तोडा दे चिठ्ठी देत नाही आणि कोवळे ऊस तोडू राहिले पैसे घेतल्यामुळं एक एक मुकादम 3-3 झाडाची चिठ्ठ्या घेतो आणि जो रिकव्हरीचा ऊस आहे जेणेकरून कारखान्याचं नुकसान आहे तरी ते संबंधित जे कर्मचारी आहे इथले कारखान्याची ते लक्ष देत नाही, त्याच्यामुळं हा कवळा ऊस कारखान्यात चाललेला आहे आणि रिकव्हरीचा ऊस मागे राहत आहे।